माझी ही आणि ही या नॉनव्हेजच्या रेसिपी खूप व्हायरल झाल्या आणि यामध्ये जो गरम मसाला वापरतो आम्ही वर्षभराच्या साठवणीसाठी असा बनवतो. हे सगळे खडे मसाले आणि 6 प्रकाराच्या मिरच्या घेतल्यात. कोणता खडा मसाला किती प्रमाणात आणि कोणत्या कोणत्या मिरच्या घेतल्यात हे मी व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्यात पहिले तर सगळे खडे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. काय खड्या मसाल्यांमध्ये थोडंसं तेल टाकून भाजायचं आहे, बाकीचे कोरडेच भाजायचे आहेत. आणि हे सगळं भाजून झालेलं त्यांना गार करून मग तो मसाला दळून आणायचा आहे. यामध्ये किती प्रमाणात काय खडे मसाले पडले, कोणत्या मिरच्या, जर याचे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला लिस्ट प्रॉपर पाहिजे असेल तर कमेंट करा मसाला म्हणून. मी तुम्हाला तुमच्या DM मध्ये पूर्ण लिस्ट सेंड करते. आणि याच्या रिलेट काही पण क्वेश्चन असेल तर कमेंट करा आणि तुमचा मसाला कसा झाला हे नक्की मला कळवा कमेंटमध्ये.